हॅलो नमस्कार, वेलकम टू सोनू फॅशन डिझायनर। मी आज एक सिंपल आणि एक छान खूबसूरत डिझाईन ब्लाउज डिझाईन केला आहे, ते तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे। तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। तर चला, तर ह्या ठिकाणी बॅकनेक घेतलेला आहे बघा, चौकोन करून घेतलाय का, रुंदीवरती 2.5 आहे आणि खाली 3 टाकलेले आहे। गळा चौकोनी गळा तयार करून घेतलाय। त्यानंतर गळ्याचा नंतर आपण थोडासा डीपने गोल गळा देणार आहोत बघा। अशा प्रकारे तुम्ही द्यायचा आहे, वरती 2.5 खाली 3। तुम्हाला डीपने द्यायचा असेल तर आणि वरती 2.5 आणि खाली 2.5 घेतला तरी चालेल, ओके। त्यानंतर आता आपण कट करून घ्यायचा आहे। कट करून झाल्यानंतर बघा असा आपला गोल गळा तयार रेडी झालेला आहे बघा। तर असं काही वाटलं कमी जास्त आहे तर आपण व्यवस्थित करायचं आहे आणि ठेवून घ्यायचं आहे एकमेकावरती, आणि सगळ्या बाजूने सारखं आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे। ही माझ्या भावाच्या लग्नासाठी शिवलेला हा ब्लाऊज आहे, हळदीसाठी। तर कसा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि ऑलरेडी ब्लाऊज थोडासा वर्क होता, त्यामुळे मी सिंपल डिझाईन केली आहे, पण थोडीशी फॅन्सी पण वाटत आहे। तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की डिझाईन छान आहे की नाही, ओके। त्यानंतर बघा जो ब्लाऊज होता तो मी टाकून घेतला, त्याचा जो गळा होता तो खूप छोटा होता, त्यामुळं आपण तो वरचा कट करणार आहे आणि आपल्या डीपने घ्यायचा आहे। असा गळा असेल तर आपण आवडीनुसार गळा टाकायचा आहे। आणि त्यानंतर आपण आवडीनुसार गळा टाकल्यानंतर आपण काय करायचं आहे, जे एक्स्ट्रा आहे ते कट करून टाकायचं आहे आणि व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे बघा। मी पण व्यवस्थित ॲडजस्ट केलं आहे। उरलेली जी डिझाईन आहे ती आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये कशामध्ये तर लटकामध्ये जोडून यूज करणार आहोत। आता खाली मेन फॅब्रिक आहे, वरती अस्तर ठेवला आहे आणि जसा अस्तरचा आकार तशी शिलाई करून घ्यायची आहे बघा। जशी कटिंगची पद्धत सोपी आहे, तशी स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा बघा। यानंतर आता आपण काय करणार आहोत, जे एक्स्ट्रा आहे ते कट करून घेणार आहोत बघा। जसा गळ्याचा आकार होता तसाच आपण कट केला आहे, तुम्हाला फायनल डिझाईन दिसणारच आहे बघा। त्यानंतर मी गोल गळ्याचा आकार कट करून घेतलेला आहे, ओके। इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल। त्यानंतर आता आकार कट करून घ्यायचा आहे, जेव्हा आपण गळा मागं पुढे होऊ नये म्हणून टाचण्या लावायच्या आहे। आणि संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। इथं गळा खराब असल्यामुळं मी व्हिडिओला आवाज न देता म्युझिक लावणार आहे। थँक्यू।